नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अथर्व मॅथ्स क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. डिफरन्शियल इक्वेशनचा फर्स्ट व्हिडिओ बनवला मी ऑर्डर अँड डिग्रीसाठी. हा दुसरा व्हिडिओ बनवतो आहे फॉर्मेशन ऑफ डिफरन्शियल इक्वेशन. यामध्ये 1, 2, 3 छोट्या ट्रिक्स आहेत पहा. त्या ट्रिक्स आपण पाहू आणि नंतर जनरल प्रॉब्लेम पण पाहणार आहोत. तर पहिली ट्रिक पाहूया काय आहे पहा. y इज टू ए इंटू ई टू द पॉवर एम एक्स प्लस बी ई टू द पॉवर एन एक्स जर असेल तर फॉर्म्युला आहे पहा डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर मायनस यम प्लस यन इंटू डी वाय बाय एक्स प्लस यम इंटू यन इंटू वाय इज इक्वल टू 0. या ट्रिकचा वापर करून पहिला प्रॉब्लेम सोडूया आपण. पहा हिअर यम इक्वल टू काय पहा ए ई 3x यम इक्वल टू 3 आहे आणि एन इक्वल टू काय पहा -3 आहे. व्हॉट इज द आन्सर? डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर 3 पहा यम प्लस यम 3 - 3 येईल पहा. या पद्धतीने पुढं काय येईल पहा इंटू डी वाय एक्स नंतर काय पहा यम इंटू एन म्हणजे 3 इंटू -3 इंटू वाय इज इक्वल टू 0. फायनल आन्सर काय येईल पहा डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर काय करायचं ह्याला डी स्क्वेअर वाय आपण डी एक्स स्क्वेअर पण म्हणतात. 3 - 3 0 होईल पहा म्हणजे पूर्ण टर्म 0 होऊन जाईल. प्लस इंटू मायनस 9y अशा प्रकारे डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर -9y इज इक्वल टू 0 असा सिंपल प्रॉब्लेम संपला पहा. शॉर्टकटमध्ये कुठल्या डेरिव्हेटिव्ह काढायची गरज नाही. 2 वेळा डेरिव्हेटिव्ह काढावं लागेल 2 कॉन्स्टंट टर्म असल्यावर. रेग्युलर प्रॉब्लेममध्ये आपण पाहूच ती आयडिया, पण आता हे जनरल लक्षात घ्या. त्याच आयडियाने पुढे पाहूया काय पहा. हिअर यम इक्वल टू 2 आणि एन इक्वल टू 3. आपल्या ट्रिकनुसार काय म्हणता येईल पहा देअर फॉर डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर मायनस यम प्लस एन म्हटलं आहे पहा म्हणजे 2 + 3 इंटू डी वाय बाय एक्स. पुढं काय म्हटलं पहा 2 × 3 इंटू वाय इज इक्वल टू 0. देअर फॉर डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर -6 इंटू डी वाय बाय एक्स 2 + 3 5 येतं प्लस 2 × 3 = 6 वाय इज इक्वल टू 0 पहा. अशा प्रकारे 2 क्वेश्चन्स आपण सोडवण्याचा प्रयत्न केला आहे पहा. ही ट्रिक लक्षात ठेवली तर ह्या टाईपची गणितं तुम्हाला जमतील पहा. पण 3 ट्रिक्स सिमिलर दिसतात पहा, ते नीट पाहायच्यात. कन्फ्युजन होऊ शकतं, नीट पहा. दुसरी ट्रिक पाहूया आता. y इज इक्वल टू ए प्लस बी एक्स टू द पॉवर इंटू ई टू द पॉवर एम एक्स आहे पहा. तर फॉर्म्युला काय पहा डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर -2my y1 म्हणजे काय डी वाय बाय एक्स y1 म्हणा किंवा डी वाय बाय एक्स म्हणा प्लस एम स्क्वेअर वाय इज इक्वल टू 0 या पद्धतीने पहा. तर सुरुवात करूया या पद्धतीने. फॉर्म्युला काय पहा ए प्लस बी एक्स याच्यामध्ये आपल्याला पॉवर महत्त्वाचा आहे. यातली कॉन्स्टंट टर्म काहीच महत्त्वाची नाही पहा. एम इक्वल टू 5 आहे. व्हॅल्यू टाकून द्या. ओके. देअर फॉर डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर -2 × 5 म्हणजे -10 डी वाय बाय एक्स येईल पहा. एमची व्हॅल्यू 5 आहे. 5चा स्क्वेअर काय येतो पहा 25y इज इक्वल टू 0. संपलं पहा. सिंपल क्वेश्चन संपलेला आहे. अशा पद्धतीने 2 ट्रिक्स आपण पाहिल्या पहा. तिसरी आणि महत्त्वाची ट्रिक पाहूया. y इज इक्वल टू ई टू द पॉवर एम एक्स ए साइन एम एक्स बी कॉस एन एक्स प्लस और मायनस असेल तर फॉर्म्युला सोपा आहे. डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर -m इंटू एन पाहिजे. -m बरोबर आहे. -2m पाहिजे. -2m डी वाय बाय एक्स एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर इंटू वाय इज इक्वल टू 0. पाहिजे तर 2m आहे. इथं पण 2m हे लक्षात घ्या. फक्त तुम्हाला सर पहिली ट्रिक आणि दुसऱ्या ट्रिकमध्ये आमचं कन्फ्युजन होऊ शकतं. एक सोपी आयडिया सांगतो तुम्हाला. इथं n नाहीच आहे पहा. तर m + m काय येईल पहा 2m. इथं पण n नाही तेव्हा काय येईल m × m एम स्क्वेअर वाय. अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतो. म्हणजे पहिली ट्रिक लक्षात ठेवली यांच्या जागी फक्त m टाकायचं. लक्षात घ्या. फक्त फॉर्मेशन लक्षात घ्या. ह्या टाईपचा क्वेश्चन सिलेक्शन जमलं पाहिजे पहा ट्रिकच्या बाबतीत. ट्रिक भरपूर आहेत परंतु सिलेक्शन जमत नाही. काय कारण ट्रिक तात्पुरता समजतात पण सिलेक्शन जमलं पाहिजे. क्वेश्चनमध्ये त्या टाईपचं प्रॉब्लेम आला हे लक्षात आलं पाहिजे तरच त्या ट्रिक पॉवरफुल होतील. अदरवाईज त्या ट्रिक पॉवरफुल होणार नाही हे लक्षात घ्या. ओके. तर आता पाहूया डी टू वाय बाय डी एक्स स्क्वेअर -2m डी वाय बाय एक्स एम स्क्वेअर एन स्क्वेअर इंटू वाय इज इक्वल टू 0. तुम्हाला सर पहिली आणि ही सारखी आहे का? हो. इथं एनला थोडासा कमी डिमांड दिला आहे पहा. इथं एन एक्स आहे. दोन्ही अँगल सेम असतात. एक्स आणि एक्स दोन्ही अँगल सेम असतात. इथं पण एन एक्स इथं पण एन एक्स. एनला थोडासा कमी डिमांड आहे पण इथं एम स्क्वेअर प्लस एन स्क्वेअर केला आहे वाय. या पद्धतीने पहिला क्वेश्चन CET 2008ला आलेला आहे पहा.
तो पाहूया. d2/x². डायरेक्ट लिहू शकता तुम्ही क्वेश्चन न सोडवता. काय करून सर आमची ट्रिक लक्षात नाही आली, आम्ही विसरलो ट्रिक, तर रेग्युलर मेथड आहेच, त्या टाईपचे क्वेश्चन्स मी घेतोय शेवटी. d2/x², पण ते अवघड जातात, लांबडच होतं पहा. d2/x² -2m. पहा इथं एमची व्हॅल्यू काय पहा 1 आहे, इथं एनची व्हॅल्यू पण 1च आहे. लक्षात -2m म्हणजे -2 इंटू d/x m² + n². एमची व्हॅल्यू 1 आहे, 1 + 1 2 आहे, इज इक्वल टू 0. संपला कडे पहा. d/x² -2 d/x इंटू +2y m² + n². 1चा स्क्वेअर 1 आला, 1चा स्क्वेअर पण 1 आला पहा, म्हणजे 2y आला, इज इक्वल टू 0. अशा प्रकारे एक सिम्पल क्वेश्चन झाला पहा. या टाईपचं कोणताही क्वेश्चन सोडू शकता. मी एक तुम्हाला एक्झाम्पल सोडवायला देतो. y इज इक्वल टू e⁻x 5 cos 3x + 7 sin 3x. हा क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करा, निश्चित आउटपुट मिळेल पहा, लक्षात येईल पहा तुमच्या. एक सोडवायला दिलं आणि एक मी सोडून दिलं पहा. हा CET 2008ला आलेला होता. या टाईपचे कुठलाही क्वेश्चन्स आला तर आपल्या ट्रिकने प्रॉब्लेम जमू शकतात. तुम्हाला सर हे ट्रिक विसरली किंवा रेग्युलर मेथड ह्याच्या बाहेरची काही दुनिया आहे का, ह्याच्या बाहेरचे पण फॉर्मेशन ऑफ डिफरन्शियल इक्वेशन होऊ शकतात. ते कसे सोडायचे ते पाहूया. तर पहा अदर एक्झाम्पल्समध्ये जाऊया. y इज इक्वल टू a + bx. किती कॉन्स्टंट टर्म्स आहेत? 2 आहेत पहा. 2 कॉन्स्टंट टर्म असला की 2 वेळा डेरिव्हेटिव्ह काढावा लागतो. खालच्या प्रॉब्लेममध्ये पहा एकच कॉन्स्टंट टर्म आहे, तेव्हा एकदा डेरिव्हेटिव्ह काढावं लागेल. कधी कधी mx आणि m² येईल पहा, तिथं 2 कॉन्स्टंट टर्म पकडायचे नाही, एकच पकडायचे, कारण त्याचा स्क्वेअर असतो पहा, हे लक्षात घ्या. इथं 2 आहेत, त्यामुळे 2 वेळा डेरिव्हेटिव्हची गरज आहे पहा. पहिल्यांदा काय करायचं, देअरफॉर पहिला डेरिव्हेटिव्ह काढूया d/x. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ a? चा डेरिव्हेटिव्ह 0 येतो पहा. आणि b/x, b तसंच राहील पहा. 1/x चा डेरिव्हेटिव्ह तुम्हाला माहिती आहे -1/x². डिफरन्शियल इक्वेशनला डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन दोन्ही लागतं पहा, हे लक्षात घ्या. सोल्युशनसाठी इंटिग्रेशन लागतं, फॉर्मेशनसाठी डेरिव्हेटिव्ह लागतो पहा, हे लक्षात घ्या. ए रिमूव्ह झाला, ए कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह 0 आला, बी हा मल्टिपल असला, बी तसंच राहिला, 1/x चा डेरिव्हेटिव्ह -1/x². हा x² तिकडे पाठवतो मी, x² इंटू d/x इज इक्वल टू -b. कसं करून ए आणि बीची व्हॅल्यू रिमूव्ह झाल्या पाहिजेत पहा. काय काय वेळेस इझिली जातात, काय काय वेळेस रिप्लेस करावं लागते व्हॅल्यू. दोन्ही ट्रिक्स तुम्हाला सांगणार, दोन्ही आयडिया मी सांगणार आहे. आता u इंटू व्हीचा फॉर्म्युला वापरा. द फर्स्ट फंक्शन ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड फंक्शन ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट. एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय येतो पहा 1 येतो, आणि कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय येईल पहा 0. जर -bx असतं तर -b आलं असतं पहा. हे सिंगल कॉन्स्टंट टर्म, त्याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल पहा 0. हेन्स आपल्याला आन्सर मिळालेलं पहा x² d2/x² + d/x इज इक्वल टू 0. संपला पहा क्वेश्चन्स. व्हेरी सिम्पल, इझी क्वेश्चन संपलेला आहे. दुसरा क्वेश्चन पाहूया. y इज इक्वल टू mx 4/m. हा थोडासा मी वरच्या बाजूला घेतो. सेकंड वन पहा, y इज इक्वल टू mx 4/m. पण इथं एकच कॉन्स्टंट टर्म आहे पहा, m हे, म्हणजे एकदा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा पहा. ह्याला इक्वेशन नंबर 1 देतो, कारण ह्याची मला गरज लागणार आहे. d/xचा फॉर्म्युला घ्या. देअरफॉर d/x इज इक्वल टू व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ mx ओनली m, व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ 4/m. 4/mचा डेरिव्हेटिव्ह काय येईल पहा -4/m². आता व्हॅल्यू आली पहा, एमची व्हॅल्यू काढायची आपल्याला. कसं करता येईल पहा, सॉरी जस्ट मिनिट वेट. 4/m मध्ये कुठल्या प्रकारे कॉन्स्टंट टर्म नाही पहा, कुठल्या प्रकारचा एक्स नाही, त्यामुळे त्याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल पहा 0 येईल. इक्वेशन नंबर 2 परत एकदा सांगतो. वायचा डेरिव्हेटिव्ह d/x आला, mxचा डेरिव्हेटिव्ह m. पण -4/x असतं तर मग बरोबर लिहिलं होतं मी -4/x. पण m ही कॉन्स्टंट टर्म आहे, त्या कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय येईल पहा 0 येईल. एमची व्हॅल्यू मिळालेली आहे, एमची व्हॅल्यू 1 मध्ये टाका, फ्रॉम 1 and 2. सिम्पल क्वेश्चन घेतले दोन्ही. नंतर हळूहळू थोडे टप पण घेऊ आपण, पण बऱ्याचशा टप क्वेश्चनला ट्रिक तयार झालेली पहा. जनरली हा क्वेश्चन येऊ शकतो, 2008ला आले, त्यानंतर रिपीट झालेला नाही पहा ह्या टाईपचा क्वेश्चन. इट मे बी CET 2020 मध्ये येऊ शकतो पहा. लक्षात, JEEला पण हे क्वेश्चन IMP आहेत, लक्षात. पूर्ण तयारी करा, फ्रॉम 1 and 2. ही व्हॅल्यू इथे टाकूया. देअरफॉर y इज इक्वल टू एमची जागी व्हॅल्यू येईल x d/x 4/d/x. पण असं ठेवलं तर डिफरन्शियल इक्वेशन होत नाही, मी तुम्हाला सांगितलेलं आहे पहा. कारण d/x जर वरच्या बाजूला लिहिलं तर पॉवर मायनस होईल पहा. रॅडिकल फ्री पाहिजे पहा. मग काय करायचं, मल्टिप्लाय बोथ साइड बाय d/x.
मल्टिप्लाय बोथ साईड बाय डिवायडेड एक्स. प्रत्येकाला डिवायडेड एक्सनी मल्टिप्लाय करा. काय येईल पहा वाय इंटू डिवायडेड एक्स, एक्स इंटू डिवायडेड एक्स डबल येईल पहा म्हणजे स्क्वेअर होईल प्लस 4 झालं पहा. या पद्धती तुम्हाला पाहिजे तर सरळ लिहू शकता, जसं तुमचे ऑप्शन्स असतील, जसे पर्याय असेल त्याप्रमाणे आन्सर करायचं. पण जनरली लिहिण्याची पद्धत अशी पहा इकडे घ्यायला एक्स इंटू डिवायडेड एक्स ब्रॅकेट स्क्वेअर मायनस वाय डिवायडेड एक्स प्लस 4 इज इक्वल टू 0. अशा प्रकारे पहिले 2 सिंपल क्वेश्चन्स घेऊन आपण पाहिलेले आहे पहा. याच प्रकारचे आणखीन काही प्रॅक्टिस पाहणार आहोत. तुम्ही याचा काय करा, स्क्रीनशॉट घ्या अगोदर म्हणजे. नेक्स्ट क्वेश्चन कंटिन्यू करूया. थर्डवाला वाय इज इक्वल टू ए ई बी एक्स. पाहिजेमध्ये एकच कॉन्स्टंट टर्म असं वाटेल पहा, पण 2 आहेत ए आणि बी. पहा कसं करता येईल पहा, जेणेकरून ए आणि बी सुट्टा होईल अशा पद्धतीने करायचं. मी लॉग वापरतो पहिला, कारण आपण डेरिव्हेटिव्हमध्ये प्रकार पाहिला ज्यावेळेस पॉवर असेल त्यावेळेस लॉग वापरल्यानंतर सोपं जातं पहा. लॉग वापरल्यावर काही पण लॉग वाय लॉग ए इंटू ई रेस टू बी एक्स. लॉग सेपरेट करूया, इंटू जर असेल तर मध्ये प्लस होतो पहा. लॉग ए प्लस इंटू जागी प्लस होईल पहा. आणि डोक्यावरचा पॉवर पुढं पण येईल पहा. हा जो पॉवर आहे फ्रंटला येतो पहा. बी एक्स लॉग ए. लॉग ईची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे 1 असते पहा. आणखीन सोपं होईल जर असं लॉग वाय लॉग ए फक्त बी एक्स येईल पहा. लॉग वाय इज इक्वल टू लॉग ए प्लस बी एक्स. डिफरन्शिएट करूया. लॉग वायचा रेडू काय पहा 1 वाय इंटू डिवायडेड एक्स. लॉग ए कॉन्स्टंट टर्म आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 होईल. बी एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय पहा ओनली बी, याचा डेरिव्हेटिव्ह 0 होईल आणि याची व्हॅल्यू काय पहा बी 1 वाय डिवायडेड एक्स. खूप तीव्र इच्छा होईल पहा वाय त्या बाजूला घ्यायचा, पण नाही घ्यायचा कारण कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह 0 होतं. आपल्याला ए आणि बी रिमूव्ह करायचं आहे पहा, हे लक्षात घ्या. आता डिफरन्शिएट करूया. द फर्स्ट फंक्शन ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड डिवायडेड एक्स तसंच ठेवा. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 वाय. 1 वायचा डेरिव्हेटिव्ह काय पहा मायनस 1 वाय स्क्वेअर मायनस 1 वाय स्क्वेअर. आणि बी या कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय पहा 0 होईल पहा. तुमच्या लक्षात आलं 1 वाय डिवायडेड एक्स स्क्वेअर मायनस 1 वाय स्क्वेअर इज इक्वल टू 0. याला संपूर्ण याला वाय स्क्वेअरनी मल्टिप्लाय करतो पहा, इझी जाईल. वाय स्क्वेअरनी मल्टिप्लाय केल्यानंतर काय एक वाय निघून जाईल वाय इंटू डी डिवायडेड एक्स स्क्वेअर. हा वाय स्क्वेअर खालचा वाय स्क्वेअर निघून जाईल मायनस डिवायडेड एक्स इज इक्वल टू 0. संपलं पहा. काय केलं पहा वायने याला मल्टिप्लाय केलं वाय स्क्वेअरनी, सॉरी वाय स्क्वेअरला वाय कन्सिडर कट झाला वाय इंटू डी डिवायडेड एक्स स्क्वेअर. इथं डिवायडेड एक्स स्क्वेअर होतं पहा. वाय स्क्वेअर निघून केला मायनस डिवायडेड एक्स इज इक्वल टू 0. सिम्पल क्वेश्चन झालं पहा. जर हा वाय ह्या बाजूला घेतला असता आणखीन कॉम्प्लिकेशन वाढले असते पहा. तेव्हा लॉग वापरला, डेरिव्हेटिव्ह घेतला, पहिला डेरिव्हेटिव्ह नंतर दुसरा डेरिव्हेटिव्ह घेतला पहा. सेकंड पॉईंटकडे जाऊया. वाय इज इक्वल टू ई रेस टू एम एक्स. या टाईपचा क्वेश्चन आपण ऑलरेडी पाहिलेला आहे, पण तर परत एकदा पाहूया. वाय इज इक्वल टू एम एक्स डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह काढू शकता तुम्ही. डिवायडेड एक्स इज इक्वल टू ई रेस टू एम एक्स डेरिव्हेटिव्ह काही पहा तोच ई रेस टू एम एक्स, परंतु चेन रूल असतो इंटू डी बाय एक्स ऑफ एम एक्स. एम एक्स डेरिव्हेटिव्ह पुन्हा काय पहा एम येईल. मला एमची व्हॅल्यू पाहिजे, पण ई रेस टू एमची एम एक्सची व्हॅल्यू आली पहा. कसं करता येईल पहा, किंवा लॉग वापरा, बेस्ट आयडिया. लॉग वाय एम एक्स लॉग ई, याने सोपं जाईल पहा. लॉग ईची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे 1 असते पहा. ह्याचा बेस ईच असतो, तेव्हा याची व्हॅल्यू काय होते 1 होते. लॉग वाय इज इक्वल टू काय पहा एम एक्स. तुम्हाला सांगितलेलं आहे शक्यतो कॉन्स्टंट टर्म एका बाजूला घ्यायची, एक्सला ह्या बाजूला घेऊया. 1 एक्स इंटू लॉग वाय इज इक्वल टू एम. पहा सिम्पल झालं या पद्धतीने. डायरेक्ट ठेवलं असतं तर कॉम्प्लिकेटेड होत होतं पहा. डिफरन्शिएट करूया. द फर्स्ट फंक्शन ॲज इट इज, डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड. लॉग वायचा डेरिव्हेटिव्ह काय असतो पहा 1 वाय इंटू डिवायडेड एक्स. लॉग वाय तसाच ठेवा. व्हॉट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 एक्स मायनस 1 एक्स स्क्वेअर. आणि एम या कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काही पण 0. अशा प्रकारे इझी झालं काम. आता एक्स वाय त्रास देतो पहा. मल्टिप्लाय बोथ साईड बाय एक्स वाय करा. काही पण देअरफॉर डिवायडेड एक्स खाली जो डिनॉमिनेटरमध्ये असता त्याने मल्टिप्लाय करायचं पहा. एक्स वायने याला मल्टिप्लाय केल्यानंतर काय एक काम करूया. एक्स स्क्वेअर आहे पहा इथं, एक्स स्क्वेअर वायने मल्टिप्लाय करूया. मल्टिप्लाय बोथ साईड बाय एक्स स्क्वेअर वाय. आता पहा एक्स स्क्वेअर वायने मल्टिप्लाय केल्यानंतर काय पहा एक एक्स आणि वाय निघून जाईल. वायला वाय कट होईल, फक्त एक सिंगल एक्स राहील पहा. एक्स
इंटू डी ओव्हर एक्स. इथं एक्स स्क्वेअर वायने मल्टिप्लाय केलं काय पहा, एक्स स्क्वेअर निघून जाईल, मायनस वाय लॉग वाय इज इक्वल टू 0. सिंपल आला. तुम्हाला असं दोन वेळ डेरिव्हेटिव्ह का नाही घेतला पहा, एकच कॉन्स्टंट टर्म आहे, एक्स डी ओव्हर एक्स मायनस वाय लॉग वाय इज इक्वल टू 0. पहा सिंपल पद्धत, लॉग घेतल्यामुळे सोपं झालं. पहा शक्यतो पॉवर असेल तर लॉग घेण्याची पद्धत वापरा. जाऊया 5वं आणि 8वं क्वेश्चन सेम आहे. पहा 5 आणि 8 एकदम सेम आहे, काही चेंज नाही. पहा 5वं मी सांगतो, 8वीची हिंट देतो. पहा तुम्हाला 5वं पहा अगोदर, दोन कॉन्स्टंट टर्म आहे, दोन वेळा डेरिव्हेटिव्ह होईल. पहा प्रत्येक ठिकाणी फॉर्म द डिफरन्शियल इक्वेशन असा क्वेश्चन आहे. पहा जनरल क्वेश्चन मी दिल्यावर आणि तुम्हाला एक एक क्वेश्चन दिले आहेत. पहा तो वाय इज इक्वल टू ए साइन एक्स बी कॉस एक्स आहे. पहा हा एक टाईप काय मिळतो ह्या टाईपचा क्वेश्चन, डी ओव्हर एक्स ए साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय पहा, ए तसंच राहील, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय पहा कॉस एक्स, बी तसंच राहील, कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय पहा मायनस साइन एक्स. मी तुम्हाला सांगितलं दोन वेळा डेरिव्हेटिव्ह करायचा, करूया. देअरफॉर d2y बाय dx स्क्वेअर पुन्हा एकदा मायनस ए साइन एक्स, बी साइन एक्स डेरिव्हेटिव्ह काय पहा, बी तसंच राहील, साइन एक्स डेरिव्हेटिव्ह काय येतो पहा कॉस एक्स, मायनस बी कॉस एक्स. मायनस साइन बाहेर काढू शकता तुम्ही. व्हॉट इज इन ब्रॅकेट ए साइन एक्स प्लस बी कॉस एक्स. इक्वेशन 1 कडे पहा, हे काय दिसतं पहा तुम्हाला, ए साइन एक्स प्लस बी कॉस एक्स नथिंग बट द वाय, d2y बाय dx स्क्वेअर, d2y बाय dx स्क्वेअर मायनस इज इक्वल टू मायनस वाय फ्रॉम 1 घेतलेलं पहा. मायनस वाय ह्या बाजूला ट्रान्सफर करा, d2y बाय dx स्क्वेअर प्लस वाय इज इक्वल टू 0. झालं पण डिफरन्शियल इक्वेशन तयार. एक टेक्निक आहे, एक आयडिया आहे, ते लक्षात आलं की जमतं पहा. ऑल पॅराबोलाज हुज ॲक्सिस इज वाय ॲक्सिस. पॅराबोला कसा असतो पहा, वाय ॲक्सिस जर असेल तर असा पॅराबोला येतो पहा. पण हा जर स्टँडर्ड पॅराबोला झाला पहा, एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 4πy. पण आपल्याला ऑल पॅराबोलाच म्हटलं पहा, म्हणजे फॅमिली ऑफ पॅराबोला पाहूया लाईक दिस. असं जर असेल तर फॉर्म्युला काय येतो पहा, एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 4πy बरोबर आहे. परंतु आपण ह्याला एक्स मायनस एच करूया, कारण शिफ्ट ऑफ ओरिजिन्स, आपला जो सेंटर आहे तो ओरिजिन न राहता शिफ्ट झालेला आहे पहा. म्हणून एक्स मायनस एच ब्रॅकेट 4b वाय मायनस के या पद्धतीने घेऊया. आता पहा कसं करता येईल. ह्याला इक्वेशन नंबर 1 द्या, डिफरन्शिएट करूया. 2 इन ब्रॅकेट एक्स मायनस एच. थोडंसं ह्याला सोपं करायचं राहिलं, एक्स मायनस एच ब्रॅकेट स्क्वेअर 4by मायनस 4b के. सोपं जाईल पाहिजे. आता डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएट केल्यानंतर काय पहा, एक्स मायनस एचचा डेरिव्हेटिव्ह काय पहा 2 इन ब्रॅकेट एक्स मायनस एच. चेन रूल वापरला तर इंटू डी बाय एक्स ऑफ एक्स मायनस एच येतं, पण त्याचा डेरिव्हेटिव्ह 1 येतो पहा. 4by 4b तसं राहील, वायचा डेरिव्हेटिव्ह काय पहा डी ओव्हर एक्स. अशा प्रकारे आलं पहा. आता हा 4b आपल्याला सिंगल ठेवायचा पहा, याला इकडे घेऊ शकता तुम्ही आणि 2ला तिकडे घ्या, म्हणजे काय पहा एक्स मायनस एच अपॉन डी ओव्हर एक्स इज इक्वल टू 2b. काय केलं पहा, 2 ट्रान्सफर केला, 2b आलं पहा. तुम्हाला सर हे कॉन्स्टंट टर्म बाजूला काय घेतला, कारण कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह 0 येतो पहा, आणि मला डिफरन्शियल इक्वेशन तयार करताना कॉन्स्टंट टर्म रिमूव्ह करायचा पहा या पद्धतीने. ओके, तर आता पहा ह्याचा फॉर्म्युला वापरूया, यू अपॉन बीचा व्ही इंटू डी बाय एक्स ऑफ न्यूमरेटर. एक्स मायनस एचचा डेरिव्हेटिव्ह काय 1 येईल, मायनस डी ओव्हर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय d2y बाय dx स्क्वेअर अपॉन ह्याचा स्क्वेअर करा, डी ओव्हर एक्स ब्रॅकेट स्क्वेअर. कुठल्या कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय 0. हा डी ओव्हर एक्स त्या बाजूला ट्रान्सफर करा. देअरफॉर डी ओव्हर एक्स मायनस एक्स मायनस एच d2y बाय dx स्क्वेअर इज इक्वल टू 0. पाहता कसं करता येईल. हा क्वेश्चन थोडंसं आणखीन करावं लागेल, स्टेप इथं करतो मी या पद्धतीने. हा क्वेश्चनची फक्त हिंट देणार आहे, त्यामुळे त्याला बाजूला राहते. आता पहा ह्याला काय करता येईल पहा, ह्याला मायनस एक्स मायनस एच d2y बाय dx स्क्वेअर ह्याला ट्रान्सफर करा त्या बाजूला, डी ओव्हर एक्स काय पहा एक्स मायनस एच d2y बाय dx स्क्वेअर. पण एक्स मायनस एच ओरिजिनल क्वेश्चनमध्ये पहा एक्स मायनस एच
इथं पाहूया, याला इक्वेशन नंबर 1 पहा. एक्स मायनस एच आपल्याला रिमूव्ह करायचं आहे पहा. डी ओव्हर एक्स एक्स मायनस एच डी टू ओव्हर एक्स स्क्वेअर असंच ठेवलं तरी चालेल, परंतु एच हे कॉन्स्टंट टर्म राहते. बघा आता मी कसं करतो, इथं केलं होतं आपण पहा. डी ओव्हर एक्स एक्स मायनस एच डी टू ओव्हर एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 0. हे स्टेप बरोबर परत एकदा चेक करूया. व्ही इंटू डी बाय एक्स बरोबर आहे, यू इंटू डी टू बाय डी बरोबर आहे. डी ओव्हर एक्स त्या बाजूला ट्रान्सफर केलं इज इक्वल टू 0 आलं. एक्स मायनस एच डी टू ओव्हर एक्स स्क्वेअर मायनस डी ओव्हर एक्स, याच प्रकारे उत्तर येईल पहा. मायनस डी ओव्हर एक्स इज इक्वल टू 0. ओके, या पद्धतीने झालं. एक्स मायनस एचच्या या पद्धतीने आला. ओके, तर अशा प्रकारे क्वेश्चन 6 पण झालेला आहे पहा. CET 2017 आलेला क्वेश्चन आहे, तो पण आपण ट्राय केलेला आहे पहा. आता क्वेश्चन 7 कडे जाऊया. फॅमिली ऑफ ऑल सर्कल टचिंग वाय ॲक्सिस ॲट द ओरिजिन म्हटलं पहा. सर्कल आहे, हे सर्कल आहे पहा, टच करते वाय ॲक्सिसला, पण ओरिजिनमधूनच करते पहा. तेव्हा हा जर काढला आपण तर सेंटर कशावर येईल पहा, एक्स ॲक्सिसवर येईल पहा. आणि एक्स ॲक्सिसवर असलेल्या सेंटरचं कोऑर्डिनेट काय असतं पहा. जनरली आपण एच कॉमा के घेतो, पण इथं काय घेता येईल पहा, एक्स ॲक्सिसवर असल्यामुळे वाय कोऑर्डिनेट 0 येईल पहा, म्हणजे एच कॉमा 0. का बरं, इट लाईज ऑन एक्स ॲक्सिस, हे वाय ॲक्सिस आहे पहा. हा एक्स ॲक्सिस तयार झाला पहा. एक्स ॲक्सिसवर वाय कोऑर्डिनेट 0 असतं पहा, म्हणून एच कॉमा 0 आलं. सेंटर रेडियस फॉर्म वापरूया. एक्स मायनस एच ब्रॅकेट स्क्वेअर वाय मायनस के असतं, पण इथं 0 आहे पहा, इज इक्वल टू रेडियस. रेडियस कशी काढायची पहा, वाय ॲक्सिसपासून जर डिस्टन्स काढताना एक्स कोऑर्डिनेट असतो पहा. म्हणजे याची रेडियस जर तुम्ही डिस्टन्स फॉर्म्युल्याने जर काढली तर काय येईल पहा, एच येईल. एक्स मायनस एच ब्रॅकेट वाय मायनस 0 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू एच स्क्वेअर. हे सोडू शकता तुम्ही. एक्स स्क्वेअर मायनस 2xh प्लस एच स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू एच स्क्वेअर. दोन्हीकडे एक गोष्ट सारखी पहा, एच स्क्वेअर कट करा, करायला पहा. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर मायनस 2xh या पद्धतीने. आता आपल्याला एच रिमूव्ह करायचा पहा, म्हणजे काम सोपं होईल पहा. मी काय करतो, एक्स या बाजूला घेतो बघतो. एक्स स्क्वेअर अप प्लस वाय स्क्वेअर अपॉन एक्स इज इक्वल टू मायनस 2h. कॉस्ट टर्म आली पहा, त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 येईल. हा एक्सनी प्रत्येकाला सेपरेट डिवाइड केला तर आणखीन सोपं होईल पहा. एक्स स्क्वेअरनी एक्सला डिवाइड करा, किंवा तसंच ठेवलं तरी चालेल. ह्याचा डेरिव्हेटिव्ह काढूया आपण, यू अपॉन व्हीचा. व्ही डी बाय एक्स ऑफ दिस. एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इक्वल टू काय पहा 2x, वाय स्क्वेअर इक्वल टू काय पहा 2y डी ऑफ एक्स. हा क्वेश्चन तुम्हाला होमवर्कसाठी ठेवतो, इथं लिहितो पहा. हा प्रॅक्टिससाठी दिला आहे, होमवर्क हा ट्राय करायचा. वाय सेम ह्याच्यासारखा आहे. वाय इज इक्वल टू एस